नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मॅथमॅटिक्सच्या 10th मॅथमॅटिक्सच्या लेक्चर सिरीज मध्ये, ज्याच्यामध्ये आपण बघतोय लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल. पहिल्या भागामध्ये आपण लिनियर इक्वेशन्स म्हणजे काय असतात आणि लिनियर इक्वेशन्सला ओळखायचं कसं याच्याबद्दल शिकलो. या भागामध्ये आपण बघणार आहे की लिनियर इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या मेथड्स वापरल्या जातात. मोस्टली 4 मेथड वापरल्या जातात: एलिमिनेशन मेथड, सबस्टिट्यूशन मेथड, ग्राफिकल मेथड आणि क्रेमर्स मेथड. ज्यामधली जी पहिली मेथड आहे एलिमिनेशन मेथड, ती आज आपण बघणार आहे. एलिमिनेशन मेथड मध्ये बघा मित्रांनो, त्याच्या नावामध्येच अर्थ आहे. आपण काय करणार आहोत तर दोन व्हेरिएबल पैकी एका व्हेरिएबलला काय करणार आहोत, एलिमिनेट करणार आहोत आणि दुसऱ्या व्हेरिएबलची काय करणार आहोत, व्हॅल्यू काढणार आहोत. आणि तशाच प्रकारे आपल्याला दोन्ही व्हेरिएबलची काय होऊन जाईल, व्हॅल्यू निघून जाईल. बघा एलिमिनेशन मध्ये परत एकदा सांगतो, एक एक्झाम्पल घेऊयात आपण, त्याच्यावरून आपल्याला क्लिअर होऊन जाईल. एक एक्झाम्पल पहिले बघा, 5x आपला जो असं इक्वेशन दिलेलं आहे, 5x - 3y इज इक्वल टू 8. हे इक्वेशन 1 आहे. आणि इक्वेशन 2 दिलाय 3x + y इज इक्वल टू 2. आता या इक्वेशन्स मध्ये बघा, जे आपल्याकडे कुठलेही व्हेरिएबल सेम नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट एलिमिनेट कुठलाच व्हेरिएबल होणार नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला कुठला तरी एक व्हेरिएबल सेम करायला लागेल, जो की आपण करू शकतो या इक्वेशन्सना मल्टिप्लाय करून. जर आपण सेकंड इक्वेशनला जर काय केलं, आपण बघा इथे 3 ने मल्टिप्लाय केलं तर इथे +3 येऊन जाईल आणि हे दोघं कॅन्सल होऊन जातील. मल्टिप्लाय, therefore मल्टिप्लाय इक्वेशन 2 बाय 3. याला 3 ने मल्टिप्लाय करा, बघा काय होईल, 3 3 चा 9, 9x + 3y इज इक्वल टू 3 2 चा 6. हा इक्वेशन 3 आला. बघा आता इक्वेशन 1 आहे आपल्याकडे, इक्वेशन 3 आहे. काय करू शकतो आता आपण इक्वेशन्सना ऍड करायचं. ऍड इक्वेशन 1 and 3. बघा इक्वेशन 1 काय आहे आपल्या, तो 5x - 3y इज इक्वल टू 8. इक्वेशन 3 इज 9x + 3y इज इक्वल टू 6. या दोघांना ऍड करा. बघा हा प्लस आहे, हा मायनस आहे, हा प्लस आहे. ऑब्वियसली दोघं जण कॅन्सल होऊन जातील. 5 + 9 इज 14x is equal to 8 + 6 is 14. 14 divided by 14 will be 1. Therefore, x is equal to 1. Now put this value in equation 2. ठीक आहे, जोही सोपं वाटेल त्याच्यात आपण टाकू शकतो. इक्वेशन 2 काय आहे आपलं, 3x + y is equal to 2. Put value of x is equal to 1. x च्या जागी काय टाकायचं, 1 टाकायचं, प्लस y is equal to 2. 3 1 चा 3 plus y is equal to 2. हा +3 आहे, तिकडे गेल्यानंतर काय होईल, -3. That is 2 - 3, that will be -1. Now we will take another example. Please note down. Consider we have equation, another equation, 3x + 2y is equal to 29. That is equation 1. Equation 2 आहे आपल्याकडे 5x - y is equal to 18. हे सेकंड इक्वेशन आहे. बघा आता याच्यामध्ये पण आपण जर चेक केलं तर दोघांमध्ये कुठलाही व्हेरिएबल आपल्याकडे सारखा नाहीये. मग काय करायचं, तर इक्वेशनला आपण काय करतो, मल्टिप्लाय करतो. तर मल्टिप्लाय इक्वेशन 2, ऑब्वियसली 2 कॅन्सल करायचं म्हणल्यानंतर इक्वेशन 2 बाय 2. 2 ने मल्टिप्लाय करूया इक्वेशनला, काय ना 2 5 चा 10, 10x - 2y is equal to 18 2 चा 36. That will be our equation number 3. Now add equation 1 and 3. Add equation 1 and 3. That will be, what is equation 1 is 3x + 2y is equal to 29, and equation 3 is 10x - 2y is equal to 36. Now this is, बघा हा +2y आहे, हा -2y आहे. हे दोघं जण काय होतील, कॅन्सल होतील. 3 + 10 काय येणार आहे, 13x, आणि 29 + 36 is 65. मग काय होणार आहे, हा मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, डिवाइड मध्ये जाईल. Therefore, x is equal to what? 65 by 13. And 13 5 चा 65. Therefore, x is equal to what? 5.
तर हा आपल्याला x इज इक्वल टू 5 व्हॅल्यू भेटली. कुठल्याही एका इक्वेशन मध्ये आपण टाकू शकतो. इक्वेशन 1 मध्ये पुट करूयात. पुट इन इक्वेशन 1. नाउ व्हॉट इज इक्वेशन 1? इज 3x plus 2y इज इक्वल टू 29. आता याच्यामध्ये टाकून द्या. x ची व्हॅल्यू 5 टाकायची. 3 x ची व्हॅल्यू किती टाकली रे? 5 plus 2y इज इक्वल टू 29. 3 5 चा 15 plus 2y इज इक्वल टू व्हॉट? 29 प्लस 15 आहे, तिकडे गेल्यानंतर काय होईल? मायनस होईल. 2y इज इक्वल टू 29 minus 15, that will be 14. Now 2y is equals to what? 14. Now this 2 is multiplication. तिकडे गेल्यानंतर डिव्हिजन मध्ये जाईल. y is equal to 14 divided by 2, that will be 7. The value of y will be 7. x ची व्हॅल्यू किती आली? 5 आली आणि y ची व्हॅल्यू किती आली आता आपल्याकडे? 7 आली. चला असंच एक एक्झाम्पल बघूयात आपण. फिफ्टीन एक्स plus 17y is equal to 21. Second example is second equation is 17x plus 15y is equal to 11. Now this is our equation 1, this is our equation 2. आपल्याकडे दोन इक्वेशन आहेत. ठीक आहे. बघा आता या इक्वेशन मध्ये एक अजून खास गोष्ट आहे की बघा यांचे जे कोइफिशियंट आहेत बघा एक्सचेंज झालेले वाटतात. ठीक आहे, रिपीट झालेले आहेत. ठीक आहे, अल्टरनेटिव्ह आहे. तर याच्यामध्ये बघा काय आहे की इथे 15 आहे, इथे पण 15 आहे, इथे 17 आहे, इथे पण 17 आहे. ठीक आहे, मग असे इक्वेशन असेल तर आपण याला कुठल्याही एका फॅक्टरला मल्टिप्लिकेशन करत बसत नाही. एका इक्वेशनला आपण काय करतो? दोन्ही इक्वेशनला काय करायचं? ऍड आणि सबट्रॅक्ट करायचं. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यातून सिंपल इक्वेशन भेटतात आणि ते सोडवलं की डायरेक्ट व्हॅल्यू निघते. खूप मक्खनवाला एक्झाम्पल आहे. ठीक आहे, चला याला काय करा? ऍड करा. देअरफॉर डायरेक्टली ऍड इक्वेशन 1 and 2. तर 15x plus 17y is equal to 21 plus 17x plus 15y is equal to 11. Now add 32y is equal to, obviously that will be 32. Now 32 across it will be cancelled, or we can say add one step and आपण म्हणू शकतो divide by 32, पण गरज नाहीये. डायरेक्टली काय लिहू शकतो आपण? x plus y is equal to 1. हे आपल्याला मिळालं इक्वेशन नंबर 3. हे कशाने मिळालं? ऍड केल्याने. आता आपण असं सबट्रॅक्ट करूयात. सबट्रॅक्ट इक्वेशन 1 and 2. तर या दोन्ही इक्वेशनला सबट्रॅक्ट करा. काय? 15x प्लस 17y इज इक्वल टू 21 मायनस त्याला सबट्रॅक्ट करूयात कशामधून? सेकंड इक्वेशन बघा आपल्याकडे 17x प्लस 15y इज इक्वल टू 11. या दोघांना सबट्रॅक्ट बघा. 15 minus 17, that will be minus 2x plus 17 minus 15 will be plus 2y, and that will be 10. Now obviously we can divide this equation throughout by 2. Divide by 2, that will be minus x plus y. 2 will get cancelled. आणि 10 ला जर 2 ने आपण इथे डिवाइड करतोय तर किती येणार आहे? 5. दॅट विल बी इक्वेशन नंबर 4. नाउ आता बघा इथे इक्वेशन नंबर 3 आहे, इक्वेशन नंबर 4 आहे. या इक्वेशनला काय करा? ऍड करा डायरेक्ट. नाउ ऍड इक्वेशन 3 and 4. याला दोघांना जर ऍड केला आपण तर काय येणार आहे? मायनस एक्स प्लस वाय इज इक्वल टू 5. इकडे काय आहे? एक्स प्लस वाय इज इक्वल टू 1. या दोघांना ऍड करा. मायनस एक्स प्लस एक्स ऑब्विसली कॅन्सल होणार आहे. y प्लस वाय विल बी 2y आणि 5 प्लस 1 विल बी 6. देअरफॉर 2 3 चा 6. देअरफॉर y इज इक्वल टू व्हॉट? 3. y ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला? 3 मिळाली. आता ही कुठली y ची व्हॅल्यू आपण या कुठल्याही इक्वेशन मध्ये या 4 इक्वेशन पैकी टाकू शकतो. इक्वेशन सोपं वाटते म्हणून याच्यामध्ये टाकायची. तर याच्यामध्ये काय येईल बघा? y is equal to 3. This value I put this value in equation 3. Put in equation 3. Equation 3 आहे काय आहे? परत रिराइट करूयात. x plus y is equal to 1. y ची व्हॅल्यू 3 आली आहे. x plus 3
इज इक्वल टू 1 प्लस 3 आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे मायनस, देअरफॉर 1 minus 3 and that will be x minus 2. y ची व्हॅल्यू 3 आली आणि x ची व्हॅल्यू किती आली -2. अशाच प्रकारचे एक्झाम्पल आपण एक्सरसाइज मध्ये सॉल्व्ह करणार आहोत नेक्स्ट पार्ट मध्ये. थँक्यू.